Hello, good morning, my dear students. Welcome to Hindi class. And today I'm going to explain you about the third chapter of Hindi subject, that is Swami Vivekananda. Let's get started. So this chapter, Swami Vivekananda, is written by Dr. Jagdish Chandra. Ashay. So from this lesson, what are we going to learn? Okay. Bharat desh mein janme anek mahan vyaktiyon ne भारत की कीर्ति विदेशों में फैलाई. ऐसे व्यक्तियों में से एक है स्वामी विवेकानंद. इस पाठ में उनकी महानता के परिचय के साथ देश प्रेम की प्रेरणा भी प्राप्त कर सकते हैं. सो हंगंद्रे भारत देश दल्ली देश में भारत देश दल्ली जनिसिरुवा जन्मे अंद्रे जनिसिरुवंतः अनेक महान व्यक्तियों अनेक महान व्यक्तिगळु अनेक महान व्यक्तियों अनेक महान व्यक्तिगळु भारत की कीर्ति भारत द कीर्तियन्न विदेशों में फैलाई विदेशगळल्लि अंद्रे बेरे देश बेरे बेरे देशगळल्लि हरडिद्दारे. ಭಾರತದಲ್ಲಿ ಜನಿಸಿರುವಂತಹ ಅನೇಕ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಭಾರತದ ಕೀರ್ತಿಯನ್ನು ವಿದೇಶದಲ್ಲಿ ಹರಡಿದ್ದಾರೆ. ಐಸೆ ವ್ಯಕ್ತಿಯೊನ್ ಮೇಸೆ ಏಕ್ ಹೈ ಸ್ವಾಮಿ ವಿವೇಕಾನಂದ. ಆ ರೀತಿಯಾದಂಥ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿಗಳಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು ಅವರೇ ಸ್ವಾಮಿ ವಿವೇಕಾನಂದರು ಅಂತ. ಓಕೆ, ಐಸೆ ವ್ಯಕ್ತಿಯೊಮ್ಮೆ ಅಂತಹ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿಗಳಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು, ಸೆ ಏಕ್ ಅಂತಹ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿಗಳಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು ಅವರೇ ಸ್ವಾಮಿ ವಿವೇಕಾನಂದ. ಇಸ್ ಪಾಠ ಮೇ ಈ ಪಾಠದಲ್ಲಿ ಉನ್ಕಿ ಮಹಾನತಾ ಕೆ ಪರಿಚಯಕ್ಕೆ ಸಾತ್ ಅವರ ಶ್ರೇಷ್ಠತೆಯ ಪರಿಚಯದ ಜೊತೆಗೆ ಸಾತ್ ಅಂದರೆ ಜೊತೆಗೆ ಪರಿಚಯದ ಜೊತೆಗೆ ದೇಶ ಪ್ರೇಮ್ ಕಿ ಪ್ರೇರಣಾ ಭೀ ಪ್ರಾಪ್ತ ಕರ್ ಸಕ್ತೆ ಹೈ. ಅವರ ಶ್ರೇಷ್ಠತೆಯನ್ನು ತಿಳ್ಕೊಳ್ಳೋದ್ರ ಜೊತೆಗೆ ದೇಶ ಪ್ರೇಮದ ಒಂದು ಪ್ರೇರಣೆಯೂ ಸಹ ನಾವು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ ಅಂತ. ಪ್ರಾಪ್ತ ಕರ್ ಸಕ್ತೆ ಹೈ. ಓಕೆ, भारत के इतिहास में स्वामी विवेकानंद का जन्म अमर है. इस वीर सन्यासी ने देश विदेश में भ्रमण कर भारतीय धर्म और दर्शन का प्रसार किया तथा समाज सेवा का नया मार्ग दिखाया. अंदरे भारत के इतिहास में भारत द इतिहास दल्ली स्वामी विवेकानंद का नाम स्वामी विवेकानंदर हेसरु अमर है. ಅಂದರೆ ಶಾಶ್ವತವಾಗಿದೆ, ಅಮರವಾಗಿದೆ. ಇಸ್ ವೀರ ಸನ್ಯಾಸಿನೇ, ಈ ವೀರ ಸನ್ಯಾಸಿ ಅಂದರೆ ಈ ವೀರ ಸನ್ಯಾಸಿರವರು ದೇಶ ವಿದೇಶ ಮೇ ಭ್ರಮಣ ಕರ್ ದೇಶ ವಿದೇಶಗಳನ್ನು ದೇಶಗಳಿಗೆ ಭೇಟಿ ನೀಡಿ ಭ್ರಮಣ ಕರ್ ಅಂತಂದರೆ ಭ್ರಮಣ ಕ ಮತ್ಲಬ್ ಕ್ಯಾ ಹೋತಾ ಹೈ ಸಂಚಾರ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅಂದರೆ ಈ ವೀರ ಸನ್ಯಾಸಿಯವರು ದೇಶ ವಿದೇಶಗಳನ್ನು ಸಂಚಾರ ಮಾಡಿ ಭ್ರಮಣ ಕರ್ ಭಾರತೀಯ ಧರ್ಮ ಅಂದರೆ ಭಾರತದ ಧರ್ಮ ಅಂದರೆ ಇಂಡಿಯನ್ ರಿಲಿಜಿಯನ್ ಭಾರತದ ಧರ್ಮವನ್ನು ಅವ್ರ ದರ್ಶನ್ ಅಂದರೆ ಫಿಲಾಸಫಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ ಅಂದರೆ ನಾವಿಲ್ಲಿ ತತ್ವಜ್ಞಾನ ತತ್ವಶಾಸ್ತ್ರವನ್ನು ತನ್ನ ತತ್ವಜ್ಞಾನವನ್ನು ಭಾರತದ ಧರ್ಮವನ್ನು ಪ್ರಸಾರ ಕಿಯಾ ತಥಾ ಜೊತೆಗೆ ಅಂದರೆ ಇದನ್ನು ಪ್ರಸಾರ ಮಾಡಿದ್ರು ಹರಡಿದ್ರು ಭಾರತೀಯ ಧರ್ಮವನ್ನು ತತ್ವಜ್ಞಾನವನ್ನು ದೇಶ ವಿದೇಶಗಳಿಗೆ ಸಂಚಾರ ಮಾಡಿ ಹರಡಿದ್ರು. ಜೊತೆಗೆ ತಥಾ ಸಮಾಜ ಸೇವಾಕ ನಯಾ ಮಾರ್ಗ ದಿಖಾಯ ಸಮಾಜ ಸೇವೆಯ ಹೊಸ ಮಾರ್ಗವನ್ನು ತೋರಿಸಿದರು. ದಿಖಾಯ ಅಂದರೆ ತೋರಿಸಿದರು. ಓಕೆ, ಸ್ವಾಮಿ ವಿವೇಕಾನಂದ ಕಾ ಜನ್ಮ 12 ಜನವರಿ 1863 को कलकत्ते के एक कायस्थ घराने में हुआ था. अंदरे स्वामी विवेकानंदर जन्म अथवा और हुट्टिदंतु यवाग अंदरे 12ने जनवरी 1863 कलकत्ते अंदरे कलकत्ते रली कलकत्ता दा वंदु ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಆಯಿತು. ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಕುಟುಂಬ ಅನ್ನೋದು ಕಾಯಸ್ಥ್ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ. ಕಾಯಸ್ಥ್ ಘರಾನೇಮೆ ಅಂದರೆ ಒಂದು ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಆರ್ಥಡಾಕ್ಸ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ಕಾಯಸ್ಥ್ ಘರಾನೇಮೆ ಹುವಾತ ಒಂದು ಸಂಪ್ರದಾಯ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಜನವರಿ 12, 1863 ಸ್ವಾಮಿ ವಿವೇಕಾನಂದರ ಜನ್ಮವು ಕಲ್ಕತ್ತಾದ ಒಂದು ಸಂಪ್ರದಾಯಬದ್ಧ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಆಯಿತು. ಉನ್ಕೆ ಬಚ್ಪನ್ ಕಾ ನಾಮ್ ಅವರ ಬಚ್ಪನ್ ಅಂದರೆ ಬಾಲ್ಯದ ಹೆಸರು, ಬಾಲ್ಯದ ಹೆಸರು ಅವರ ಬಾಲ್ಯದ ಹೆಸರು ನರೇಂದ್ರ ದೇವ್ ಥಾ. ಅವರ ಬಾಲ್ಯದ ಹೆಸರು ಏನಾಗಿತ್ತು? ನರೇಂದ್ರ ದೇವ್. ಉನ್ಕೆ
बचपन का नाम नरेंद्र देव था। उनके पिता श्री विश्वनाथ दत्त एक प्रतिष्ठित वकील थे, प्रतिष्ठित वकील लायर आगिद्रु। उनकी माता श्रीमती भुवनेश्वरी देवी, अवर ताई श्रीमती भुवनेश्वरी देवी अवरु धर्मपरायण महिला थी। धर्मपरायण महिला थी अंदरे धार्मिक महिले अंत हेळ्तीवि। धार्मिक अंदरे धर्मदल्लि तुंबा हेच्चिन नंबिके उळ्ळंतवरागिद्दरु अंत। बालक नरेंद्र का शरीर स्वस्थ सुडौल और सुंदर था। बालक नरेंद्र रातरवर शरीरवु आरोग्यकरवागित्तु। सुडौल अंदरे ओळ्ळे मैकट्टु आकारवन्नु होंदित्तु हागू नोडलिक्के सुंदरवागियू सह इद्दरु। कुस्ती लड़ने रिज़लिंग अंत हेळ्तीवल्ल रिज़लिंग अंदरे कुस्ती आड्तक्कंतद्दु, दौड लगाने ओट ओड्तक्कंतद्दु। गुड सवारी अंदरे कुदरेयन्न सवारी माड्तक्कंतद्दु। करणे अंदरे माडुवंत मत्तु तैर्नेमे ईजाडुवंत ईजाडुवुदरल्लि उन्हे बड़ा आनंद मिल्तात। अवरिगे तुंबा आनंद सिक्तायितु। याद्यादरल्लि कुस्ती आडोदरल्लि ओडोदरल्लि कुदरे सवारी माडोदु मत्तु ईजाडुवुदरल्लि अवरिगे तुंबा आनंद सिक्तायितु। वे संगीत एवं खेलकूद की प्रतियोगिताओं में संगीत स्पर्धे भागलिया करते थे। अंदरे अल्लू सह पार्ट अरे अल्ली भागवहिस्ता इद्दरु। यावुदरल्ली संगीतदल्ली जोतेगे क्रीडेगळल्लू सह स्पर्धेगळल्ली भागवहिस्ता इद्दरु। नरेंद्र आरंभ से ही पढ़ाई लिखाई में बड़े तेज थे। नरेंद्र रवरु आरंभदिंदलू सह ओदुवुदरल्ली बरियोदरल्ली तुंबा वेगदल्ली कलितिद्दरु। वे अपने स्कूल में सर्वप्रथम रहा करते थे। अवर शालेयल्ली अवरु यावागलू प्रथम स्थानदल्ले इर्ता इद्दरु। एंट्रेंस परीक्षा में भी वे प्रथम श्रेणी में उत्तीर्ण हुए थे। उत्तीर्ण पास आगिद्रु फर्स्ट ग्रेड अथवा फर्स्ट ग्रेड अली पास आगिद्रु। बीए की परीक्षा पास करने के बाद बीए अरे बैचलर ऑफ आर्ट्स अंतिवल बीए की परीक्षा बीए परीक्षेयन्ना पास आद नंतर करने के बाद अरे पास आद नंतर उन्होंने कानून का अध्ययन कानून अंदरे ला अरे ला अंत हेळ्तीवल्ल ला स्टडीस कानून कानून बग्गे अध्ययन प्रारंभ किया। कानून बग्गे अध्ययनवन्न प्रारंभ माडिद्दरु। इसी बीच में उनके पिता का देहांत हो गया। इधर मध्यदल्लिये इसी बीच बीच अंदरे मध्य इन बिटवीन दिस इधर मध्यदल्लिये उनके पिता का देहांत हो गया। अवर देहांत अंदरे अवरु देहवन त्यजिसिदरु अंदरे निधनरागिद्दरु। इधर मध्यदल्ले अवर तंदेय देहांत्यवायितु अंदरे देहदिंद प्राण होयितु अंदरे जस्ट नावेन अर्थ माड्कोबहुदु निधनरादरु अंत अर्थ। ओके सो ओके डियर होप दट यू आल अंडर्स्टूड माय डियर स्टूडेंट्स एंड आई विल कंटिन्यू द नेक्स्ट पार्ट बाय टुमारो। ओके थैंक यू।